पी वेलरसू यांची कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे. मात्र वेलरसू यांच्या या नियुक्तीवर डोंबिवलीकर आश्चर्य व्यक्त करत आहेत. ई रवींद्रन यांची केडीएमसी आयुक्तपदावरून तडकाफडकी बदली झाल्यानंतर पी वेलरसू यांना या ठिकाणी आणण्यात आलं. विशेष म्हणजे ठाण्याचे जिल्हाधिकारी असताना पी वेलरसू यांनी 2014 डोंबिवलीतल्या पलावा या गृहप्रकल्पाला नियम डावलून परवानग्या दिल्या होत्या. भाजप आमदार मंगल प्रभात लोढा यांच्याशी संबंधित हा गृहप्रकल्प आहे. या प्रकल्पातील वाढीव चटई क्षेत्राची परवानगी मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ रद्द केली होती. त्यामुळे असा वादग्रस्त अधिकारी केडीएमसी आयुक्तपदी का पाठवण्यात आलाय असा सवाल डोंबिवलीकर करत आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.